आज सुरुवात करूया आपण आपल्या 11व्या श्लोकाच्या अध्ययनाला. उपदेशामृता श्लोक 11वा. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. कृष्णस्य उच्चैः प्रणयवसतिः प्रेयसी प्रेयसीभ्यः अपि राधा कुण्डं च अस्यां मुनिभिः अभितः तादृकेव व्यधायि. यत्प्रेष्ठैरप्य अपसुलभं किं पुनर्भक्तिभाजं तत्प्रेम तत्प्रेमेदं सकृदपि सरः स्थाणुराविष्करोति. थोडे श्लोक हार्ड आहेत. सॉरी, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करा, कारण मलाही ते इतके श्लोक तोंडपाठ नाही आहेत किंवा त्याची चाल पण नाही आहेत तेवढी. भाषांतर. आनंद प्रदान करणाऱ्या अनेक वस्तूंमध्ये आणि व्रजभूमीतील सर्व प्रिय गोपिकांमध्ये श्रीमती राधाराणीच श्रीकृष्णांच्या प्रेमाचा सर्वात मौल्यवान विषय आहे. आणि महामुनींनी वर्णन केल्याप्रमाणे तिचे दिव्य कुंड प्रत्येक बाबतीत श्रीकृष्णांना तितकेच प्रिय आहे. निस्संदेह महान भक्तांसाठीही राधाकुंड अतिशय दुर्लभ आहे. मग सामान्य भक्तांना त्याची प्राप्ती करणे याहूनही कठीण आहे. जर या पवित्र जलाशयात कोणी एकदा जरी स्नान केले तरी त्याच्या ठायी शुद्ध कृष्णप्रेम पूर्णपणे जागृत होते. तात्पर्य. शिलप्रभुपादद्वारा शिलप्रभुपाद की जय. राधाकुंड इतके श्रेष्ठ का आहे? हे कुंड इतके माताजी मी श्रेष्ठ आहे. वाचू. हो, चालेल ना माताजी, वाचा. राधाकुंड इतके श्रेष्ठ का आहे? हे कुंड इतके श्रेष्ठ आहे कारण ते श्रीमती राधा राणींचे कुंड आहे व ती कृष्णांना अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णांना सर्व गोपींमध्ये तीच अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे महान ऋषी वर्णन करतात की श्रीकृष्णांना तिचे कुंड राधाकुंड हे तिच्या इतकेच प्रिय आहे. खरोखर श्रीकृष्णाचे राधाकुंडावर आणि श्रीमती राधाराणीवर समान प्रेम आहे. वैधी भक्ती करणाऱ्या सामान्य भक्तांचे तर सोडाच, परंतु भक्तिमय सेवेमध्ये रत असलेल्या महान भक्तांना देखील राधाकुंडांची क्वचितच प्राप्ती होते. असे म्हटले जाते की जर भक्ताने एकदाही राधाकुंडात स्नान केले तर त्याच्या ठायी गोपींप्रमाणे कृष्ण प्रेम जागृत होते. शीलरूप गोस्वामींनी असाच उपदेश केला आहे की जरी आपल्याला राधाकुंडांच्या काठावर नित्यनिवास करता आला नाही तरी निदान राधाकुंडात जितक्या वेळा स्नान करणे शक्य आहे तितक्या वेळी आपण स्नान केले पाहिजे. भक्ती मार्गातील ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. शील भक्ती विनोद ठाकूर या संबंधी लिहितात की ज्यांना श्रीमती राधाराणींच्या सखींप्रमाणे व मंजरीप्रमाणे भक्तिमय सेवा करावयाची असेल त्यांच्याकरिता राधाकुंड अत्यंत योग्य ठिकाण आहे. सखी म्हणजे श्रीमती राधाराणींच्या मैत्रिणी व मंजरी म्हणजे तिच्या विश्वासू दासी. हे जे जीव आपल्या सिद्ध देह प्राप्त करून भगवत धाम गोलोक वृंदावनात परत जाण्यास उत्सुक आहेत त्यांनी राधाकुंडाजवळ राहावे. श्री राधेच्या मंजरीचा आश्रय घ्यावा आणि त्या मंजरींच्या मार्गदर्शनाखाली राधाराणींची सेवा करावी. श्री चैतन्य महाप्रभूंच्या संरक्षणाखाली भक्तिमय सेवा करण्याकरिता हीच सर्वश्रेष्ठ पद्धत आहे. या संबंधात शील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर लिहितात की नारद आणि सनक यांच्या सारख्या महामुनी व महान वैष्णवांना सुद्धा राधाकुंडात स्नान करण्याची संधी मिळत नाही. मग साधारण भक्तांविषयी काय बोलावे? जर महद्भाग्याने कोणाला राधाकुंडाकडे जाण्याची व केवळ एकदाही स्नान करण्याची संधी मिळाली तर तो अगदी गोपींप्रमाणे दिव्य कृष्णप्रेम विकसित करू शकतो. मनुष्याने राधाकुंडाच्या काठावर राहावे व भगवंताच्या प्रेममयी सेवेत पूर्णपणे निमग्न व्हावे असे शास्त्रांनी सांगितलेले आहे. आपण तिथे नियमितपणे स्नान करावे व श्री राधा व तिच्या सेविकांचा आश्रय घेऊन सर्व भौतिक संकल्पनांचा त्याग करावा. जर कोणी संपूर्ण जीवनभर अशा प्रकारे संलग्न राहिला वर्तमान शरीर सोडल्यावर तो श्री राधेची तशाच प्रकारची सेवा करण्याकरिता भगवत धामात परत जाईल की ज्या सेवेची त्याने राधाकुंडाच्या काठी आयुष्यभर चिंतन केले होते. एकूण निष्कर्ष असा की राधाकुंडाच्या तीरावर निवास करणे आणि तिथे प्रतिदिन स्नान करणे हीच भक्तिमय सेवेची परमावधी. नारदांसारख्या महामुनींना
व परमभक्तांना देखील ही स्थिती प्राप्त करणे कठीण आहे. अशा प्रकारे राधाकुंडांच्या महात्म्याला सीमा नाही. राधाकुंडाची सेवा केल्यामुळे आपल्याला गोपींच्या नित्य मार्गदर्शनाखाली राहता येईल आणि त्या मार्गदर्शनानुसार श्रीमती राधाराणींचा सहाय्यक होण्याची सुसंधी मिळू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. तर या श्लोकामध्ये आपण राधाकुंडाचं महत्त्व पाहतो. मग जसं आपण एक उदाहरण पाहिलं होतं, जेव्हा आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्याची जर ओळख असेल किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याकडूनच आपले कागदपत्र जर संमत झाले, तर आपलं कार्य जे त्या कार्यालयामध्ये आहे ते अतिशय लवकर पूर्ण होतं. मग त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला सर्वोच्च स्थान माहीत आहे, मग त्या स्थानापर्यंत जर आपण पोहोचलं, तर नक्कीच राधाराणींनाही प्रिय असलेले जे भगवंत आहेत किंवा भगवंतांचे सर्वप्रिय अशी राधाराणी, मग त्यांची जर आपण सेवा केली आणि भगवंत आणि राधाराणींनी मिळून लीला केलेल्या या राधाकुंडात जर स्नान केलं, तर मनुष्याला त्याचा लाभ हा निश्चितच मिळतो. मग श्रीकृष्णांच्या सर्वात प्रेमाचा सर्वात राधाराणीच श्रीमती राधाराणी याच त्यांच्या सर्वात प्रेमाच्या मौल्यवान विषय आहे. आणि राधाराणींना प्रिय असलेला असा हा राधाकुंड श्रीकृष्णांना सुद्धा तितकाच प्रिय आहे. कारण श्रीकृष्णांना राधाराणी ही सर्वात प्रिय आहे. मग भगवंतांना आनंद प्रदान करणाऱ्या व्रजभूमीमधल्या अनेक वस्तूंमध्ये सर्व गोपिकांमध्ये श्रीमती राधाराणीच त्यांना प्रिय आहे. आणि कशा प्रकारे त्यांना तो एक शब्द आहे, मला आठवत नाहीये. अ, मी आठवला की नंतर तो शब्द सांगेन. भगवंतांना त्या नावाने सुद्धा संबोधलं जातं, कारण ते राधाराणींना राधाराणी आहे त्यांच्या सर्वात प्रिय. सर्व मंजिरींपैकी गोपिकांपैकी राधाराणी या सर्वात प्रिय आहेत आणि माधुर्य रसामध्ये स्थित असलेल्या सर्वोच्च भक्तीची परिणिती या राधाराणी आहेत. आणि आपण जेव्हा रागात्मिका भक्तीबद्दल अजून भक्तिरसामृत सिंधूमध्ये चर्चा करणारच आहोत, परंतु त्या ज्या स्तरावर भक्तीच्या स्थित आहेत, तिथेपर्यंत कोणताच सर्वसामान्य मनुष्य पोहोचू शकत नाही. परंतु त्यांच्यासारख्या महान भक्तांचं अनुसरण मात्र करू शकतो. मग राधाराणींना सुद्धा प्रिय असलेला हा जो राधाकुंड आहे, तो भगवंतांच्या सुद्धा प्रेमाचा विषय आहे आणि तो त्यांना सुद्धा तितकाच प्रिय आहे. परंतु सर्व भक्तांसाठी तिथपर्यंत पोहोचणं ही अतिशय सोपी अशी गोष्ट नाहीये. कारण राधाकुंडाचं दर्शन मिळवणं किंवा राधाकुंडामध्ये स्नान करणं हे अतिशय दुर्लभ आहे. कारण भगवंतांचे जे महान भक्त आहेत, नारद मुनी किंवा इतर अनेक महान भक्तांना सुद्धा ती गोष्ट सहजच शक्य झाली नाही. कारण जेव्हा ती गोष्ट तितकी मौल्यवान आहे, भगवंतांची सर्वात प्रिय आहे, मग तिथपर्यंत पोहोचणं हे नक्कीच थोडंफार कठीण असतं. मग जसं आपण आणि एक्झाम्सचा नेहमीच उदाहरण म्हणून घेतो. मग भारतामध्ये CAच्या एक्झाम्स किंवा IASच्या एक्झाम्स हे पास करणं अतिशय कठीण असतं. लाखो विद्यार्थ्यांपैकी फक्त 1000 विद्यार्थी क्वचित बोटावर मोजण्या इतके विद्यार्थी त्या एक्झाम्समध्ये पास होत असतात. मग जो त्याच्यामध्ये पास झाला, त्याचं नशीब खुललं किंवा त्याच्या मागची त्याची जी मेहनत असते, ती सर्वसामान्य विद्यार्थी जो असतो तो विचार सुद्धा करू शकत नाही. मग तसंच भक्तीमधली ही परीक्षा पास करण्यासाठी सुद्धा भक्ताला ज्या प्रकारची भक्ती करावी लागते, ती आपण सर्वसामान्य किंवा नवोदित भक्त इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. आणि मग जेव्हा मनुष्याला श्रीमती राधाराणींची कृपा होते, तेव्हाच तो भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो आणि मग त्याच्यानंतर राधाकुंडापर्यंत पोहोचू शकतो. सहजासहजी कोणीच या राधाकुंडापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि मग समजा राधाकुंडावर निवास करण्याचं महत्त्व तर आपण पाहिलेलंच आहे, पण या राधाकुंडामध्ये कोणी निवास करू शकत नसेल, तिथेपर्यंत पोहोचू शकत नसेल, तर निवास करणं कठीण असेल, तर ॲटलिस्ट
जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा या राधाकुंडामध्ये त्यांनी स्नान तर केलंच पाहिजे. मग गोपी या ज्या आहेत, गोपी आणि राधाराणींच्या मंजरी या भगवंतांना सर्वात प्रिय आहेत. पण त्यांच्यापेक्षाही प्रिय श्रीमती राधाराणी आहेत. मग भगवंतांच्या या सर्वात प्रिय अशा राधाराणींची जेव्हा आपण सेवा करतो, तेव्हा नक्कीच हा भक्तीचा जो मार्ग आहे तो अतिशय सुखकर आणि भगवंतांपर्यंत पोहोचण्यामध्ये सुलभ असा होतो. मग या श- जसं आधी आपण भगवद्गीतेमध्ये भक्ती, भगवंतांवरची श्रद्धा आणि मग या भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करण्याचं महत्त्व काय आहे हे पाहिलं. मग श्रीला रूप गोस्वामींनी आपल्याला उपदेशामृताच्या या पहिल्या श्लोकापासून मग मनुष्याने कोणत्या गोस्वामी आणि गोदास यांच्यामधला फरक समजावला. मग कोणत्या 6 गोष्टींचं पालन केलं पाहिजे, कोणत्या 6 गोष्टी त्याग केल्या पाहिजे, आणि मग इतर भक्तांसोबत चर्चा करताना किंवा वागताना कोणत्या 6 प्रेममयी आदानप्रदानांची अ, कोणत्या 6 प्रेममयी आदानप्रदान केले पाहिजे हे पाहिलं. मग भक्तीच्या या स्तरापर्यंत उन्नत झाल्यानंतर आता मनुष्याने कशा प्रकारे वागायला हवं. मग भक्ताने सर्वोच्च भक्ती, उत्तम भक्तापर्यंत उन्नत होण्यासाठी त्यांनी कोणकोणत्या गोष्टी करायला हव्या. मग कशा प्रकारे भक्तीच्या या स्तरापर्यंत उन्नत झाल्यानंतर वृंदावनामध्ये वास करायला हवं. मग वृंदावनापेक्षा श्रेष्ठ काय आहे, आणि मग कशा प्रकारे सर्वश्रेष्ठ हे राधाकुंड आहे तिथपर्यंत आपण पाहिलं. मग आता जसं आपण पाहिलं, श्रीकृष्णांनाही प्रिय अशा श्रीमती राधाराणी ज्यांचा आश्रय आपण जर घेतला तर नक्कीच आपण भगवंतांचे प्रिय होऊ शकतो. मग एक छोटंसं प्रॅक्टिकल आणि आपल्या कलयुगामधल्या या डे टू डे लाईफमधलं एक छोटंसं उदाहरण. समजा आपल्याला कोणासोबत फ्रेंडशिप करायची असेल तर आपण त्यांना प्रिय अशा गोष्टी तर करतोच, त्यांना आवडणाऱ्या वस्तू सुद्धा, त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या क्रिया आपण करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला त्यांच्याशी जवळीक साधायची असते. मग एक लहान मुलाचं सुद्धा उदाहरण. समजा त्याला खाऊच्या डब्यामधून काहीतरी हवं असेल तर तो काय करतो, आईला प्रिय अशा गोष्टी करतो. म्हणजे आईने जर सांगितलं असेल तू एवढा अभ्यास आज केला पाहिजे, मला या कामामध्ये मदत कर, किंवा तू शाळेवरून आलं की तुझे सामान सगळं व्यवस्थित आवरून ठेव. मग ज्या दिवशी त्या छोट्या मुलाला काहीतरी हवं असतं त्या दिवशी जेव्हा तो शाळेमधून परत येतो तेव्हा तो आपोआप आपली सगळ्या वस्तू जागेवर ठेवतो. आई रागवणार अशी कोणतीच गोष्ट करत नाही, तर आईला प्रिय अशा सगळ्या गोष्टी करतो. एकदम छान गुड बॉय सारखा वागतो, बरोबर आहे. मग कारण त्याला काहीतरी हवं असतं आईकडून आणि ते मिळवायचं असतं, मग ते मिळवण्यासाठी तो त्याच्या सगळ्या प्रिय गोष्टी करतो. मग अगदी तसंच आपल्या या भक्तीच्या मार्गावरती जेव्हा आपल्याला भगवंतांचा आशीर्वाद मिळवायचा आहे तेव्हा त्यांच्या प्रिय अशा श्रीमती राधाराणींचा आशीर्वाद असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण राधाराणींच्या चरणकमळांचा आश्रय घेऊ, मग आपली प्रत्येक गोष्ट फक्त आध्यात्मिक जगतातली भक्तीच्या मार्गावरचीच नव्हे, तर आपल्या या डे टू डे लाईफमधल्या, या दैनंदिन जीवनामधल्या, या कलयुगामधल्या, या भौतिक जगतामधल्या सुद्धा गोष्टी सुखकर व्हायला लागतात. कारण जेव्हा आपण सुप्रीम पर्यंत पोहोचतो, त्यांच्या चरणकमळांचा आश्रय घेतो, तेव्हा नक्कीच आपण आपल्या कार्यामध्ये प्रगती करतो. आणि मग प्रत्येक गोष्टीमध्ये श्रीमती राधाराणी आपल्याला मार्गदर्शन दाखवतात, कारण त्यांचा आश्रय घेणं हे सर्वोच्च स्थान असतं. आणि जेव्हा आपण त्यांच्या आश्रयापर्यंत पोहोचतो, नक्कीच भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुद्धा सुखकर होतो. परंतु जेव्हा ही एकच आपल्याला काय म्हणतात, आपण म्हणू शकतो की गोष्ट आहे, अत्यंत महत्वाची अशी गोष्ट, तिथेपर्यंत पोहोचणं ही काही सोपी गोष्ट नाहीये, किंवा मनुष्य सहजासहजी सुद्धा तिथेपर्यंत पोहोचू शकत नाही. तर या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं, श्रीला प्रभुपादांनी सांगितलं, नारद मुनींसारख्या महान भक्तांना सुद्धा ती गोष्ट शक्य झालेली नाहीये. मग परंतु जेव्हा आपण ती गोष्ट शक्य करून दाखवतो तेव्हा नक्कीच श्रीमती राधाराणी, भगवंत पूर्ण पुरुषोत्तम भगवंत श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, किंवा
त्या ज्ञानरूपी प्रकाशाचा मार्ग ते आपल्याला दाखवतात आणि प्रत्येक जो अडथळा येतो आपल्या या भक्तीच्या मार्गामधला किंवा आपल्या भौतिक जगतामधला तो आपल्या आपोआपच दूर होतो आणि भगवंतांची कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून त्यासाठी राधाकुंडामध्ये जरूर जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा मनुष्याने स्नान करायला हवं. मग हेच आपण इथे आज आपल्या 11व्या श्लोकामध्ये पाहिलं. तर एकच मिनिट हं, मी हा PDF एंड करते आणि मग आपण ईशोपनिषदचं पहिल्या मंत्राचा आपण सुरुवात करूया. आतापर्यंत च्या झालेल्या अध्ययनामध्ये तुम्हाला काही शंका आहे, काही विचारायचं असल्यास तुम्ही विचारू शकता. तोपर्यंत मी ईशोपनिषद ओपन करते. एकच मिनिट. हिशोबनिशेष नव्हे महाराज. हं. हो, आपल्याला आता उपदेशामृता संपलं ना प्रभूजी, होय. ईशोपनिषदच सुरुवात हा, करूया ना. आता हिशोबनिशेष घ्यायचं का? ओके. हा. हम्म. मला आणि वाटलं मग त्याच्यानंतर भक्ती रसामृत सिंधू घेऊया. ओके. ओके ओके. अच्छा. हम्म. जर त्याची PDF जरा पाठवा, हे करा की शेअर करा की. ओके, एक मिनिट. मी गुगलची लिंक शेअर करेन, गुगल ड्राईव्हची. कारण आणि मग नंतर माझ्याकडे आहे तो शोधायला वेळ लागेल, नंतर शोधून मग मी बरं बरं. शेअर करेन. हो. नंतर तोपर्यंत पाठवू मी शकतो. तोपर्यंत गुगल ड्राईव्हची लिंक पाठवते. कोणाला काही प्रश्न आहेत किंवा काही आपण जाऊ शकतो पुढच्या अध्ययनाला सुरुवात करायची का मग ईशोपनिषदला? कोणाला काही शंका नसेल तर आपण मग सुरुवात करूया. मी आता फक्त गुगल ड्राईव्हची लिंक हो, पाठवत आहे, आपल्या ग्रुपमध्ये पाठवली आहे. मग नंतर मी सेव्ह करून पुन्हा पाठवेन PDF. चालेल. चालेल. मग कोणाला काही शंका नसेल तर आपण सुरुवात करूया ईशोपनिषदाच्या अध्ययनाला. श्री आता ईशोपनिषद. याचं क्विज कधी देणार या पहिल्या ह्याचा म्हणजे उपदेशामृत? प्रभूजी मला वाटतं पूर्ण लेवल 3 संपल्यावरच आहे की आहे वाटतं मला ईशोपनिषदचं. मी बघून पाठवते. माताजींनी चालेल लिंक चालेल. पाठवून ठेवली आहे, मी क्विज शेअर करेन आपल्या ग्रुपमध्ये. चालेल चालेल. पण माताजी, तुम्ही ह्याच उपदेशामृताचे प्रश्न पाठवणार होता किंवा विचारणार होतात, त्याचं काय आहे? ते हे पण तुम्ही मी पुढचं घेत केलंय, आहे ना पण आता? तुम्ही म्हणजे माझा आपण ते मग ते नंतर पाठव. आता एक मिनिट, रेकॉर्डिंग मी थांबवते आणि मग आपण ती चर्चा करूया. पॉज करते मी रेकॉर्डिंग. Yes. उपदेशामृत माताजी, हरे काय कृष्ण. झालं प्रभूजी? हरे कृष्ण. उपदेशामृतवर प्रश्न घेणार आहेत का तुम्ही? उपदेशामृत थोडेसे देणार आहे तुम्हाला की जे तुम्ही ग्रुप डिस्कशननी सॉल्व्ह करू शकता मग. चालेल चालेल. चालेल. हरे हरे कृष्ण. शिल हरे प्रभुपाद की जय. मुखपृष्ठ. सौंदर्य, श्री, ज्ञान, बल, वैराग्य, यश या षडैश्वर्यांसहित अचिंत्य शक्ती भगवंतांमध्ये आहेत. श्री ईशोपनिषदामध्ये सांगितलेल्या ईश स्वरूपाचे दर्शन येथे केलेले आहे. भगवान श्रीकृष्णांपासून येणाऱ्या विष्णू स्वरूपाचे हे श्री केशव रूप आहे. प्रमुख उपनिषदांपैकी अशी ज्याची गणना होते व कदाचित सर्वाधिक अधिक उद्धृत केलेले, वाचलेले व अभ्यासलेले असे श्री ईशोपनिषद कृष्ण भावनामृताचा सैद्धांतिक पायाच आहे. साधारणपणे उपनिषदे जरी परमसत्याच्या ब्रह्म साक्षात्काराविषयीचे वर्णन करीत असली तरी हे उपनिषद मात्र घोषित करते की ब्रह्म साक्षात्कार हा भगवत साक्षात्कारापेक्षा गौण आहे. या पुस्तकात आध्यात्मिक विद्येच्या नवसाधकाला असा सल्ला देण्यात आलेला आहे की त्याने ब्रह्मैक्याकरिता प्रयत्न न करता भगवत धामात प्रवेश मिळवण्यासाठी भगवंतांची प्रार्थना करावी.
प्रबोधक अशा भक्तिवेदांत तात्पर्यांसहित जर एखाद्याने श्री ईशोपनिषदाचे वाचन केले तर तो निश्चितच सर्व वस्तूंचे स्वामी व सर्वव्यापी जगन्नियंत्या परमेश्वराच्या निकट जाऊ शकेल. या पुस्तकाचे लेखक एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांनी भारतीय तत्वज्ञानावर भाष्ये, संक्षिप्त अध्ययन, भाषांतरे अशा स्वरूपाचे 60 ग्रंथ लिहिले आणि धर्मशास्त्रावर प्रामाणिकता, खोली, स्पष्टपणा या गोष्टींमुळे त्यांचे ग्रंथ शैक्षणिक क्षेत्रात खूपच आदरणीय असून जगातील अनेक विद्यापीठातून क्रमिक पुस्तके म्हणून त्यांचा अभ्यास केला जातो. प्रस्तावना. मग आता या पुस्तकामध्ये आपण भगवत प्राप्तीचे 3 टप्पे पाहिले होते. मग ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान. मग ब्रह्मापर्यंत प्रगती करण्यापेक्षा ब्रह्म ब्रह्मामध्ये प्रवेश मिळवण्यापेक्षा भगवंतांच्या आध्यात्मिक धामात प्रवेश मिळवणं हे कसं श्रेष्ठ आहे. आणि ब्रह्मामध्ये प्रवेश करण्यापेक्षा ब्रह्मज्योतीमध्ये लीन होण्यापेक्षा जेव्हा आपण भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत उन्नत होऊन भगवंतांच्या निवासस्थानी प्रवेश करतो ते कशा प्रकारे महत्वाचं आहे हे आपण या ईशोपनिषदाच्या अध्ययनामध्ये पाहणार आहोत. मग भगवंतांशी जवळीक साधणं हे कशा प्रकारे महत्वाचं आहे. मग जो ज्ञानी मनुष्य असतो तो भगवंतांविषयी जाणतो, परंतु जे भगवंतांवरती विश्वास ठेवत नाहीत त्यांना ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होणं हेच सर्वश्रेष्ठ असतं असं वाटत असतं. परंतु ही ब्रह्मज्योती सर्वश्रेष्ठ नसून या ब्रह्मज्योतीला मिळणारा प्रकाश हा भगवंतांपासूनच आलेला असतो. आणि मग त्याच्यासाठी आपण अनेक उदाहरणं पाहिली की जेव्हा एक ट्रेन आणि प्लॅटफॉर्मचं उदाहरण पाहिलं की एखादा मनुष्य जो असतो तो ज्याला त्यांनी कधी ट्रेन पाहिलेली नसते, म्हणजेच त्याला काय वाटतं जेव्हा ट्रेनचा आवाज ऐकू येतो तेव्हा हा आवाज म्हणजेच ट्रेन आहे असं त्याला वाटतं. परंतु तो आणखी थोड्या वेळाने जेव्हा तिथे पाहून तो थोडा अजून चाचपड करतो तेव्हा त्याला ट्रेन दिसते. मग ही जी एक दिसणारी ट्रेनची लाईट आहे आणि तो ट्रेनचा इंजिन त्याला दिसतोय तेच म्हणजे ट्रेन आहे असं त्याला वाटतं. परंतु तो आणखी थोडा वेळ देऊन जेव्हा तिथे त्याची उत्सुकता असते तो थांबतो आणि मग जेव्हा ट्रेन प्लॅटफॉर्मवर येते तेव्हा पाहतो तेव्हा त्याला समजतं की ट्रेन ही कशी असते आणि ही कशी दिसते, त्याला आणखी किती डबे जोडलेले आहेत अशा प्रकारे तो जाणू शकतो. म्हणजे जेव्हा त्याला जाणण्याची इच्छा आणखी प्रबळ होते तेव्हाच तो भगवंतांविषयी जाणू शकतो. मग त्याच्यानंतर आपण सूर्य आणि सूर्याचा पृष्ठभाग याच्याबद्दलही पाहिलं होतं. पाहून फक्त आपल्याला वाटतं की सूर्यप्रकाश देतोय, सूर्याची उष्णता आपल्याला मिळते, परंतु जेव्हा मनुष्य त्याच्यावरती सखोल अभ्यास करतो, त्याच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याच्या पृष्ठभागावरती किती उष्णता आहे, त्याचा पृष्ठभाग कसा बनलेला आहे या गोष्टी तो जाणू शकतो. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तो आणखी जास्त त्याच्या सखोल जातो मग सूर्याच्या भू अंतर्गत भागामध्ये भूभागामध्ये अंतर्गत भागामध्ये किती उष्णता साठलेली आहे आणि तो कशा प्रकारे एक आगीचा नुसता तप्त गोळा नसून त्याच्या अंतर्भागामध्ये काय काय गोष्टी समवलेल्या आहेत या सगळ्याचा तो अभ्यास करू शकतो. मग अगदी त्याच प्रकारे या ब्रह्मण म्हणजे या ब्रह्मज्योतीपर्यंतच आपली उत्सुकता मर्यादित न ठेवता जेव्हा आपण त्याच्या पुढे अजून भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण भगवंतांच्या 4 भुजांच्या परमात्म्याच्या रूपाला जाणू शकतो. आणि मग त्याच्याही पुढे जाऊन आणखी जास्त भक्तीमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करून भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण भगवंतांच्या भगवान या रूपापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच 2 भुजांचे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत श्रीकृष्ण यांना जाणू शकतो. मग ब्रह्मणामध्ये विलीन होण्यापेक्षा ब्रह्मामध्ये लीन होण्यापेक्षा भगवंतांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या भगवत धामात प्रवेश मिळवणं हे कसं महत्वाचं आहे. आणि भगवंतांचं पूर्णत्व, भगवंत हे अनंत भागामध्ये विभाजित झालेले असले तरी सुद्धा अणुमध्ये त्यांचं अस्तित्व असलं तरी सुद्धा ते कशा प्रकारे त्यांचं पूर्णत्व हे कायम आहे. आणि मग त्याच्यानंतर ईशावास्यम भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून आपण आपलं आयुष्य कसं व्यतीत करायला हवं याची संपूर्ण विस्तारित चर्चा आपण ईशोपनिषद या ग्रंथाच्या माध्यमातून पाहणार आहोत.
तर प्रस्तावनेमध्ये आपण वेदांची शिकवण काय आहे, वेद आपल्याला काय सांगतात, याचं महत्त्व आपण पाहणार आहोत आणि मग त्याच्यानंतर ईशोपनिषदच्या मंत्रांची सुरुवात करणार आहोत. मग प्रस्तावना वेदांची शिकवण. कृष्ण कृपामूर्ती श्री भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांनी 6 ऑक्टोबर 1969 रोजी कॉन्वे हॉल लंडन इंग्लंड येथे दिलेले प्रवचन. बंधू आणि भगिनींनो, आजच्या प्रवचनाचा विषय आहे वेदांची शिकवण. वेद म्हणजे काय? वेद या शब्दाच्या सांस्कृतिक धातूचे अनेक अर्थ होत असले तरी शेवटी तात्पर्य एकच आहे. वेद म्हणजे ज्ञान. वेदांची शिकवण हेच मूळ ज्ञान असल्यामुळे तुम्ही स्वीकारलेले कोणतेही ज्ञान म्हणजेच वेद. बद्धावस्थेमध्ये आपल्या ज्ञानामध्ये अनेक उणिवा असतात. बद्ध आणि मुक्त जीवातील फरक म्हणजे बद्ध जीवात 4 प्रकारचे दोष असतात. पहिला दोष चुका करणे. उदाहरणार्थ, आमच्या देशात महात्मा गांधींना अतिशय महान व्यक्ती समजले जाते, परंतु त्यांनी अनेक चुका केल्या. अगदी जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात सुद्धा त्यांच्या सहकार्याने त्यांना सावध केले होते की महात्माजी, दिल्लीच्या सभेला जाऊ नका. माझ्या काही मित्रांनी बातमी आणली आहे की तिकडे जाण्यात धोका आहे. परंतु त्यांनी ऐकले नाही. मग ते हट्टाने तिकडे गेले व त्यांची हत्या झाली. महात्मा गांधी, राष्ट्रपती केनेडी यांच्यासारख्या कितीतरी महान व्यक्तींनी चुका केल्या. माणूस चुका करणारच. अर्थात अशा अर्थाची इंग्रजी म्हणही आहे. हा बद्ध जीवातील पहिला दोष आहे. मग आपण आता प्रत्येक मनुष्यामध्ये, बद्ध जीवामध्ये असलेले 4 दोष पाहणार आहोत. पहिला दोष म्हणजे तो माणूस आहे तो चूकही करणारच. मग दुसरा दोष आहे भ्रमित होणे. मग भ्रम किंवा माया हे अस्तित्वात नाही त्याचा स्वीकार करणे. जे अस्तित्वात नाही त्याचा स्वीकार करणे. जे अस्तित्वात नाही ती माया. प्रत्येकजण शरीरालाच आपले स्वरूप समजत आहे. मी जर तुम्हाला विचारले की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही उत्तर द्याल की मी जॉन आहे, मी श्रीमंत आहे, मी असा आहे आणि मी तसा आहे. या सर्वांवरून शरीराची ओळख होते. परंतु आपण हे शरीर नव्हे या आणि यालाच भ्रम असे म्हणतात. मग तिसरा दोष, फसवण्याची वृत्ती. प्रत्येकात दुसऱ्यांना फसवण्याची वृत्ती असते. एखादा मूर्ख देखील अत्यंत बुद्धिमान असल्याचा बहाणा करतो. तो भ्रमात असून त्याच्या हातून चुका घडतात असे त्याला दाखवून दिले तर तो सिद्धांत मांडतो. माझ्या मते हे असे आहे, ते तसे आहे. त्याला स्वतःची स्थिती देखील माहीत नसते. दोष असतानाही तो तत्वज्ञानावर पुस्तके लिहितो. हाच त्याला जडलेला रोग आहे व ही फसवणूक आहे. म्हणजे मनुष्य हा चुका करतोच. मग महात्मा गांधींसारख्या महान व्यक्तींनी सुद्धा केलेल्या चुक्या, आणि राष्ट्रपती केनेडी यांचं उदाहरण आपण पाहिलं. मग मग त्याच्यानंतर दुसरा दोष की त्याला भ्रम असतो. मनुष्याला दिसणाऱ्या आपण पाहतो की क्षितिजापर्यंत तो कधीच पोहोचण्याचा प्रयत्न जरी केला तर तो पोहोचू शकत नाही, कारण ते भ्रम आहे. कारण फक्त आपल्याला वाटत असतं की आकाश आणि पृथ्वी ही, किंवा आकाश आणि हे समुद्राचं पाणी कुठेतरी मिळत आहे आणि त्या मिळणारी जी रेषा आहे ती क्षितिज आहे, असं असं मनुष्याला भास होत असतो. पण असा कुठलाच पॉइंट नाहीये की जिथे या दोन गोष्टी जुळलेल्या असतात. वाळवंटामध्ये मृगजळाचा भास होतो. मग तसंच मनुष्याला जर कोणी विचारलं की तुम्ही कोण आहे, तर मी या देशाचा रहिवासी आहे. मग मनुष्याचं जात पात धर्म देश यांच्यावरून तो आपली ओळख सांगतो, मी हा आहे आणि मी तो आहे म्हणून. पण तो ही गोष्ट, सामान्य गोष्ट जाणू शकत नाही की आपण हे शरीर नाही, हा आत्मा आहोत आणि या शरीराची ओळख ही या शरीराच्या अंतानंतर ही मिटणारच आहे. पण तो ह्या गोष्टी जाणत नाही, म्हणजेच तो भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करत नाही आणि त्याच्यामुळेच त्याला हा भ्रम झालेला असतो आणि यालाच भ्रम असे म्हणतात. मग तिसरी दोष म्हणजे ही फसवण्याची वृत्ती.
मग मनुष्याच्या हातून चुका या घडतच असतात. प्रत्येक वेळेस मी आणि माझं याच्या गर्तवतेमध्ये जेव्हा तो बुडतो, तेव्हा माझ्या मते हे असंच बरोबर आहे आणि माझ्या मते हे असंच आहे म्हणून त्याचं स्वतःचं तर्कज्ञान तो मांडतो. आणि अनेक असे लोक असतात की या स्वतःच्या तर्कज्ञानानुसार ते अनेक पुस्तकं सुद्धा लिहितात त्या तत्वज्ञानावरती. मग आपण पाहतो की गीतेवरती भाष्य लिहिणारे सुद्धा अनेक अज्ञानी किंवा आपण ज्यांना अभक्त सुद्धा म्हणू शकतो आहेत. मग ते स्वतःच्या फायद्यासाठी, मग जसं आपण पाहिलं अ, योग, चेअर योगा किंवा ऑफिस योगा अशा प्रकारची अ, योग म्हणजे हे काय आहे हे तर ते विसरून जातात, पण त्याला स्वतःचं भाष्य जोडून मग भगवद्गीतेवरती अ, ते आपलं तत्वज्ञान लिहितात. मग बिझनेसमध्ये सक्सेस मिळवण्यासाठी भगवद्गीतेवरचं भाष्य ते स्वतः लिहितात, कारण त्यांना या भक्तीचं महत्त्व सुद्धा माहीत नसतं किंवा भगवंतांच्या चरणकमळांचं महत्त्व माहीत नसतं. भगवंतांवरती प्रेम सुद्धा नसतो आणि हाच त्याला जडलेला रोग असतो आणि हीच फसवणूक आहे. मग त्याच्यानंतर अखेरचा दोष, चौथा दोष म्हणजे आपली इंद्रिय ही अपूर्ण आहेत. मग ज्याची चर्चा आपण भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये करतो आणि मग त्याच्या आधी विश्वरूप संदर्शन योग या अध्यायामध्ये सुद्धा करतो. मग मनुष्याची जी इंद्रिय आहेत ती अपूर्ण आहेत. आपल्या डोळ्यांचा आपल्याला खूप अभिमान वाटतो. कित्येकदा कोणीतरी आव्हान देतं की मला तुम्ही भगवंत दाखवू शकाल का? परंतु भगवंतांना पाहता येईल असे आपल्याकडे डोळे आहेत का? योग्य डोळे नसतील तर त्यांना कधीच पाहता येणार नाही. या क्षणी खोलीत अंधार झाला तर आपल्याला स्वतःचे हात सुद्धा दिसणार नाहीत. तेव्हा आपल्याकडे पाहण्याची किती शक्ती आहे म्हणून आपण याचं इमॅजिनेशन आपण स्वतःच करायला हवं. म्हणून आपण या अपूर्ण इंद्रियांकडून ज्ञानाची अपेक्षा करू शकत नाही. बद्धावस्थेतील वरील सर्व दोष लक्षात घेता आपण स्वतः पूर्ण नाही आणि इतरांनाही पूर्ण ज्ञान देऊ शकत नाही. म्हणून आम्ही वेदांना जे ते जसे आहेत तसे स्वीकारतो. मग अखेरचा दोष, मनुष्याची इंद्रिय ही अपूर्ण आहेत. मग भगवंतांनी दिव्य दृष्टी दिली होती म्हणून अर्जुन भगवंतांचं विश्वरूप पाहू शकला होता. आणि अनेक अद्वैतवादी किंवा नास्तिक लोक प्रश्न विचारतात, तुझा भगवंत कुठे आहे? जसं आपण हिरण्यकश्यपूच्या उदाहरणामध्ये सुद्धा पाहिलं, त्यांनी विचारलं होतं की प्रल्हाद महाराजांना की या खांबात आहे का तुझा भगवंत? मग कारण त्या असुरी लोकांची किंवा त्या अज्ञानी लोकांची किंवा इतर कोणताही व्यक्ती असो, मनुष्य म्हणून जन्मलेला व्यक्ती, त्याची इंद्रिय ही सदोष असतात. आणि या सदोष इंद्रियांसहित आपण भगवंतांना पाहू शकत नाही. आणि मग जेव्हा आपण भगवंतांना पाहू शकत नाही, मग आपण ज्ञान कसं बरं घेणार? मग कोणताही व्यक्ती जेव्हा पूर्ण नाही तर दुसऱ्या व्यक्तीकडून आपण ज्ञान कधीच घेऊ शकत नाही. मग त्याच्यामुळे आपण इथे आज या वेदांचं महत्त्व पाहतो. म्हणून वेदांना जसं आहे तसं आपण स्वीकारलं पाहिजे, कारण ते डायरेक्ट भगवंतांपासून या वेदांची निर्मिती भगवंतांनी स्वतः केलेली आहे. आणि त्यांना जाणून वेदेश सर्वेर अहमेव वेद्यो, या वेदांना जाणून मीच जाणण्यायोग्य आहे असं भगवंतांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून या वेदांचा आपण जसा आहे तसा स्वीकार केला पाहिजे. मग पुढे, तुम्ही वेदांना हिंदू म्हणू शकता, परंतु ते तर परकीय नाव आहे. आपण हिंदू नाही. वर्णाश्रम ही आमची खरी ओळख आहे. वर्णाश्रम म्हणजे वेदांचे अनुयायी किंवा मानव समाजाचा वर्ण व आश्रम अशा 8 विभागात स्वीकार करणारे होत. यामध्ये समाजाचे 4 विभाग आहेत व आध्यात्मिक जीवनाचे 4 विभाग आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे स्वतः भगवंतांनी निर्माण केल्यामुळे हे विभाग सर्वत्र आढळतात. गीता 4.13. समाजाचे 4 विभाग म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र. अतिशय बुद्धिमान आणि जे ब्रह्म जाणतात त्यांना ब्राह्मण म्हणतात. क्षत्रिय किंवा प्रशासन करणारे लोक हा बुद्धिमान लोकांचा दुसरा गट असतो. आणि त्यानंतर वैश्य किंवा व्यापाऱ्यांचा वर्ग येतो. ही नैसर्गिक विभागणी सर्वत्र आढळते.
हे एक वैदिक तत्व असल्यामुळे आम्ही ते स्वीकारतो. वैदिक तत्वांना स्वयंसिद्ध सत्य म्हणून स्वीकारले जाते, कारण त्यांच्यात कोणतीच चूक आढळत नाही. हीच खरी स्वीकृती. उदाहरणार्थ, भारतात गायीच्या शेणाला शुद्ध मानतात, परंतु ती तर एका प्राण्याची विष्ठा आहे. पण वैदिक आदेश असा आहे की विष्ठेला स्पर्श केल्यावर ताबडतोब स्नान केले पाहिजे, आणि असेही म्हटले जाते की गायीचे शेण शुद्ध आहे. अशुद्ध जागा गायीच्या शेणाने सारवल्यास शुद्ध होते. आपल्या सर्वसामान्य समजुतीप्रमाणे आपण वाद घालू की हा तर विरोधाभास आहे. सामान्य दृष्टीने हा विरोधाभास असला तरी हे विधान खोटे नाही, ते सत्य आहे. कलकत्त्यातील एका नामांकित डॉक्टर व शास्त्रज्ञाने गायीच्या शेणाचे पृथक्करण केल्यावर त्याला असे आढळले की त्यात सर्व जंतुनाशक गुणधर्म आहेत. भारतात जर कोणी म्हणाले, तू हे केलेच पाहिजे, तर प्रतिपक्ष म्हणेल की तुला काय म्हणायचे आहे? ही वेदाज्ञा आहे का, जी मी वाद न घालता पाळली पाहिजे? वैदिक तत्वांचा तर्काने अर्थ काढता येत नाही. सारांश असा की आदेशांचा काळजीपूर्वक अभ्यास केला तर हे सत्य असल्याचेच आढळून येईल. वेद काही मानवी ज्ञानरचना नाहीत. वैदिक ज्ञान भगवत धामातून भगवान श्री कृष्णांकडून येत असते. वेदांना श्रुती असेही म्हणतात. श्रुती म्हणजे श्रवणाने मिळवलेले ज्ञान. ते काही प्रायोगिक ज्ञान नव्हे. श्रुतीला मातेसमान मानले जाते. आपण आपल्या आईकडून कितीतरी ज्ञान घेतो. उदाहरणार्थ, आपले वडील कोण आहेत हे जर जाणून घ्यावयाचे असेल तर उत्तर कोण देऊ शकेल? आपली आई. जर आईने म्हटले, हे तुझे वडील आहेत, तर आपल्याला ते स्वीकारावेच लागेल. याची साक्ष पटविण्याकरता कोणता प्रयोग करता येणार नाही. जर तुम्हाला अनुभविक व प्रायोगिक ज्ञानाच्या पलीकडे आणि इंद्रिय कार्यांच्या पलीकडचे काहीही जाणून घ्यावयाचे असेल तर वेदांना स्वीकारावेच लागेल. या ठिकाणी प्रयोगाचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रयोग पूर्वीच करून झाला आहे असे सत्यही पूर्वीच प्रस्थापित झाले आहे. उदाहरणार्थ, आईच्या म्हणण्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे, कारण दुसरा मार्गच उपलब्ध नाही. वेदांना माता समजले जाते तर ब्रह्मदेवांना पितामह म्हटले जाते, कारण सर्वप्रथम वैदिक ज्ञान त्यांनाच प्रदान करण्यात आले होते. ब्रह्मदेव आदिजीव आहेत. त्यांनी हे ज्ञान प्राप्त करून नारदांना, इतर शिष्यांना आणि पुत्रांना दिले. पुढे त्या सर्वांनी त्यांच्या शिष्यांना दिले. अशा प्रकारे गुरु शिष्य परंपरेने वैदिक ज्ञान खाली येत असते. या मार्गाने वैदिक ज्ञान समजून घेतले पाहिजे. याची भगवद्गीतेतही पुष्टी केलेली आहे. जर आपण प्रयोग करून पाहिला तर आपलाही तोच निष्कर्ष निघेल. परंतु वेळ वाचविण्याकरता आपण आताच स्वीकार केला पाहिजे. आपले वडील कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी जर तुम्ही आपल्या आईला एक प्रमाणभूत तज्ज्ञ मानले तर तिने सांगितलेले सर्व काही वाद न घालता स्वीकारता येते. 3 प्रकारची प्रमाणे असतात: प्रत्यक्ष, अनुमान आणि शब्द. आपली इंद्रिये पूर्ण असल्यामुळे प्रत्यक्ष प्रमाण कमकुवत असते. आपण रोज सूर्य पाहतो, तो आपल्याकडे एका लहानशा तबकडीप्रमाणे दिसतो. तर आता आपण पाहतो की 3 प्रकारची प्रमाणं असतात. मग याच्यावरती जर छोटीशी चर्चा केली तर तुम्हाला काय वाटतं की कोणतं प्रमाण हे सगळ्यात करेक्ट असतं? प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान की शब्द? मग जिथे प्रत्यक्ष प्रमाणामध्ये आपण जे डोळ्याला पाहतो त्याच्यावरून आपण प्रमाणित करतो. मग डोळ्यांनी पाहून आपण कोणती गोष्ट प्रमाणित करू शकतो का, हे खरं खोटं किंवा त्याच्या मागचं सत्य जाणू शकतो का? जसं आपण आत्ताच पाहिलं की आपली मनुष्याची सर्व इंद्रिय ही सदोष आहेत. मग डोळ्यांना भगवंतच दिसत नाहीत तर बाकीच्या गोष्टी सत्य आहेत, आपण कसं बरं विश्वास ठेवायचा? अनुमान. मग आपण अनुमान तर्क करू शकतो, हे असं झालं तर असं होऊ शकेल किंवा असं आहे म्हणून असं होत आहे, असा अनुमान लावू शकतो आपण. मग त्याच्यानंतर शब्द प्रमाण.
मग जे लिखित स्वरूपात दिलेलं असतं वेदांच्या माध्यमातून आपण जे जाणतो, वेदांमध्ये लिखित स्वरूपात दिलेलं शब्द प्रमाण. मग तुम्हाला काय वाटतं की आपण थोडीशी चर्चा आपण म्हणजे आपण इथे थांबूया, ही चर्चा करूनच आपण इथे थांबूया. तर कोणी काही त्याच्यावर आपलं व्ह्यू देऊ शकेल का की कोणतं प्रमाण सत्य असू शकतं? आपण कोणत्या प्रमाणावरती विश्वास ठेवला पाहिजे? प्रत्यक्ष प्रमाणावरती, अनुमानावरती विश्वास ठेवला पाहिजे की शब्द प्रमाणावरती? काही गेस करायचंय कोणाला? आपल्यामध्ये शब्द प्रमाणाला जास्त महत्व दिलं पाहिजे म्हणतो मी. कारण एकदम आपल्याला जे बरोबर. दिसतंय त्याच्यावरून नक्की होऊ शकत नाही की आपण जे आपल्याला जे दिसतंय त्याची सत्यता खरी असेल किंवा खोटी असेल याबद्दल खात्री देता येत नाही. पण शब्द प्रमाण हे जवळजवळ 5,000 वर्षापूर्वी किंवा पुरातन कालापासून असल्यामुळे त्याची जी सत्यता आहे ती आपण ग्राह्य धरली पाहिजे असं एक माझं म्हणणं आहे. एकदम बरोबर आहे प्रभूजी. मग जसं हे वेदांची निर्मिती ही भगवंतांपासूनच झालेली आहे आणि वेदांना श्रुती सुद्धा असं म्हणतात का, तर त्या श्रवणाद्वारेच फक्त त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत. आणि मग कशा प्रकारे ब्रह्मदेवांना पिता म्हटलं जातं आणि वेदांना माता म्हटलं जातं, कारण हे ज्ञान, वेदांचं हे सर्व ज्ञान सर्वप्रथम भगवंतांनी ब्रह्मदेवांना दिलं होतं आणि मग त्यानंतर त्यांनी आपल्या पुत्रांना आणि इतर शिष्यांना दिलं आणि अशा प्रकारे गुरु शिष्य परंपरेद्वारे ते ज्ञान खालीपर्यंत आलं. मग आपण भागवतममध्ये याचा अभ्यास केलेला आहे, याचं वाचन केलेलं आहे की पुढे जाऊन कलयुगामध्ये मनुष्य या अ, त्याची बुद्धी इतकी कमकुवत आणि क्षीण होईल की तो श्रवणाद्वारे ऐकलेल्या या वेदांचं ज्ञान त्याला लक्षात राहणार नाही. म्हणून भगवंतांचंच स्वरूप असलेल्या व्यासदेवांनी या वेदांची निर्मिती लिखित स्वरूपात या कलयुगाच्या मनुष्यासाठी केली. मग अशा प्रकारे मनुष्य कशा प्रकारे मनुष्यामध्ये असलेले 4 दोष आपण आज पाहिले आणि 3 प्रकारची प्रमाणं आज आपण पाहिली. तर आपण इथेच थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण उर्वरित अध्ययन पुढच्या सोमवारी सकाळी 7 वाजता करूया. चालेल, मी इथे थांबते. आपण रेकॉर्डिंग थांबवू आणि मग आपण इथून वाचूया पुढच्या सोमवारी. वाञ्छा कधी कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च